पुढच्या बातमीकडे वळणार आहोत। मध्य पूर्व आशिया युद्धानं होरपळला असताना या युद्धाच्या झळा आता भारतालाही बसू लागल्यात। युद्धामुळे गॅस वाहतूक ठप्प झाली आहे, त्यामुळे अनेक शहरांमधील गॅस पुरवठा विस्कळीत झालेला आहे। घरगुती गॅसची टंचाई भासू नये यासाठी सरकारने व्यावसायिक गॅस वितरण बंद केले, त्यामुळे हॉटेल व्यवसायाला याचा फटका बसू लागलाय। अनेक हॉटेल्स बंद पडलेत तर काही बंद पडण्याच्या मार्गावर आहेत। पुणे नागपुरात काही हॉटेल्स व्यावसायिकांनी चूल पेटवून हॉटेल सुरू ठेवण्याचा प्रयत्न केलाय, तर सीएनजी एलपीजीच्या वितरणावरही याचा परिणाम दिसू लागलाय। नाशिकमध्ये एलपीजीसाठी रिक्षा चालकांनी रात्रीपासूनच रांगा लावल्यात, तर सीएनजी पुरवठ्यावरही परिणाम जाणवू लागल्याची माहिती महानगर गॅसकडून देण्यात आलेली आहे। केवळ महानगरच नव्हे तर अमरावती, शिर्डी, शिरूर यांसारख्या भागांनाही गॅस टंचाईची झळ बसू लागली आहे। हॉटेल व्यवसायासह शेती तसंच गॅसवर चालणाऱ्या उद्योगांनाही युद्धाची झळ बसू लागली।